निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त 25 वर्ष लोकांच्या शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत। भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे। रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही। एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत। बेळगाव चोरला मार्गावरील कुसमळी येथील मलप्रभा नदीवरील बांधलेला तात्पुरता पर्यायी पूल काल शनिवारी रात्री मुसळधार पावसाच्या तडाख्यामुळे वाहून गेलाय। यामुळे या मार्गावरील सर्व वाहतूक बंद करण्यात आली असून गोव्याकडे येणारी वाहनं आता जांबोटी खानापूर मार्गे वळवण्यात आली आहेत। या ठिकाणी नवीन पुलाचं काम सुरू असून तो पूर्ण होईपर्यंत तात्पुरता असा पर्यायी मातीचा पूल बांधण्यात आला होता। मात्र पावसामुळे नदीची पाणी पातळी झपाट्याने वाढल्यानं त्या तात्पुरत्या पुलाच्या एका बाजूची संपूर्ण माती वाहून गेली तर दुसऱ्या बाजूला माती खचून मोठा खड्डा पडला। स्थानिक प्रशासनानं याआधीच कंत्राटदाराला मान्सूनपूर्व कालावधीत पुलाचं बांधकाम पूर्ण करण्याची सूचना दिली होती। मात्र जूनमध्ये मान्सून सुरू झाल्यानंतरही ब्रिजचं काम अपूर्णच राहिलं आहे। हा पर्यायी पूलही आता निष्क्रिय झाल्यानं पावसाळ्यात त्याची दुरुस्ती करणं अत्यंत कठीण आहे। परिणामी मुख्य पूल पूर्ण होईपर्यंत कुसमळी मार्गावरील वाहतूक बंद ठेवण्यात येणार आहे। या घटनेमुळे स्थानिक ग्रामस्थ आणि गोव्याशी जोडले गेलेले व्यापारी वाहनचालक मोठ्या अडचणीत सापडले आहेत। आता पर्यायी मार्गावरती वाढलेली वाहतूक आणि लांबचा फेरा यामुळे प्रवाशांचे हाल होणार आहेत। प्रशासनानं लवकरात लवकर नवीन पूल पूर्ण करून मार्ग सुरळीत करण्याची मागणी होत आहे। खानापूर तालुक्यात कालपासून जोरदार पाऊस पडत असल्या कारणानं मलप्रभा नदीची पाणी पातळी वाढली असा तेका लागून चोरला बेळगाव या मार्गाचेर कुसमळी लागी जो मलप्रभा नदीचे नवीन पूल बांधपाचे काम चालू असा त्या पुलाच्या सायडीक जो तात्पुरतो ब्रिज बांधिलो मातीचो तो ब्रिज रात्री वाहून गेल्या कारणान या मार्गाली जी वाहतूक असा ती पूर्णपणे बंद केली असतात आणि पर्यायी मार्ग म्हणून ही वाहतूक असा ती जांबोटी खानापूर या मार्गे वळवलेली असतात। दुसरी गोष्ट म्हटल्यार कॉन्ट्रॅक्टराक हे जे ब्रिज असा ते ब्रिज मान्सून हंगाम सुरू जावच्या आधी पूर्ण करपाची सूचना केली। मात्र मान्सून हंगाम सुरू झालो तरी या ब्रिजाचे काम अर्धवट असतात। एके सायडीन हो जो तात्पुरतो ब्रिज वाहून गेलात आणि दुसऱ्या बाजू म्हटल्यार जे ब्रिजाचे काम असा नवीन ते अर्धवट असतात। तेका लागून ह्या पावसाळ्यात जो वाहून गेलो ब्रिज असा तो दुरुस्त करपाक ची शक्यता खूप कमी असा, कारण पावसाक लागून ह्या मलप्रभा नदीत पाण्याची पातळी खूप असता। तेका लागून आता पाऊस संपापर्यंत तरी हो ब्रिज असा तो दुरुस्त जावपाचो ना। तेका लागून जे नवीन ब्रिज सुरू जायपर्यंत या मार्गावली जी वाहतूक असा ती वाहतूक बंद राहतली आणि पर्यायी मार्ग म्हणून ह्यो पूर्ण पावसाळो सगळ्या वाहतूकदारांका जांबोटी खानापूर या मार्गाचो अवलंब करपाक लागतलो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।